फिफ्थ फंक्शन इज कॉट क्यूब ऑफ लॉग ऑफ एक्स क्यूब. ओके, तर इथं तुम्हाला काय करायचं, परत चेन रूल वापरायचं आहे. एकात एक अडकलेले फंक्शन्स आयडेंटिफाय करायचे. सगळ्यात आधी कॉटचा क्यूब आहे, म्हणजे क्यूब फंक्शन इज देअर. ओके, पॉवर फंक्शन इज देअर, आणि त्याचा बेस कोण आहे, कॉट. म्हणजे आधी क्यूब फंक्शनला डिफरन्शिएट करायचं, मग कॉटला डिफरन्शिएट करायचं, मग लॉगला डिफरन्शिएट करायचं, आणि लॉगच्या आतमध्ये कोण आहे, एक्स क्यूब, त्याला डिफरन्शिएट करायचं. अशा पद्धतीने चेन फॉर्म करायची. सो डी बाय डी एक्स ऑफ कॉट क्यूब लॉग ऑफ एक्स क्यूब इज इक्वल टू, सगळ्यात आधी कोणाचं डेरिव्हेटिव्ह येईल, क्यूबिक फंक्शनचं. तर एक्स क्यूब असेल तर डेरिव्हेटिव्ह काय असतं, 3x². म्हणजे एक्स क्यूबला जर विथ रिस्पेक्ट टू एक्स डिफरन्शिएट केलं तर डेरिव्हेटिव्ह असतं 3x². पण इथं क्यूब फंक्शनला विथ रिस्पेक्ट टू कॉट डिफरन्शिएट करायचं आहे तुम्हाला. म्हणजे काय येणार डेरिव्हेटिव्ह, एक्सच्या ऐवजी आता कॉट येईल. ओके, सो 3 टाइम्स कॉटची पॉवर कितीने रिड्यूस होईल, 1ने. सो 3 कॉट स्क्वेअर इनसाइड फंक्शन दॅट इज अँगल विल रिमेन ॲज इट इज. ठीक आहे. सो इट इज इक्वल टू 3 टाइम्स कॉट स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय, एक मिनिट, वी हॅव टू टेक डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑल्सो. ठीक आहे. सो डी बाय डी एक्स ऑफ कॉट ऑफ लॉग ऑफ एक्स क्यूब. ठीक आहे. दिस इज लिटिल बिट लेंदी. सो इट इज इक्वल टू 3 कॉट स्क्वेअर log of x cube into cot's derivative minus cosec square. Okay, angle will remain same, log of x cube multiplied by d by dx of log of x cube. कारण आता कॉटच्या आतमध्ये कोण आहे, लॉग आहे. सो लॉगला डिफरन्शिएट करायला लागेल. ठीक आहे. So it is equal to 3 cot square log of x cube multiplied by minus cosec square log of x cube into derivative of log is 1 by x cube. Derivative of log of x is 1 by x. Here we have log of x cube. So it is 1 by x cube into d by dx of x cube. ते मी डायरेक्टली लिहिते. ठीक आहे. So it is 3x². So this is the final answer.